आजी आमगेले श्री संस्थान काशी मठाचे अधीन जावन घेवन गेलो स्वाम्यानं स्वीकार केला तसले राम मंदिरांतू दीर्घ काल दुखून गेलो पूजन आराधन घेऊन येईल तसले सपरिवार रामचंद्राक हंगा ಕೊಂಚಾಡಿ ಶಾಖಾ ಮಠಾಂತು ಶ್ರೀ ವೆಂಕಟೇಶಾಲಯ तशी महालसा सन्निधानांतू देवस्थान परिसरांतू व्यंकटरमणालय देवळांतू देवालय दावदीकडे एक कूडांतू म्हणजे गर्भगृहांतू ते देवाक स्वामी उपदेश करता असत उद्देश की आमगेले प्रभू रामचंद्र ते व्यासरगपती बैसून दीर्घकाल कुदीन स्वाम्यानं पूजन करून घेऊन गेलो आमगे समाजाक बरेपण आठवून घेवन हे ಕೊಂಚಾಡಿ क्षेत्र अभिवृद्धी जावन घेवन आयलन तसले ते हेची कुडांतू आज दिसाक ते रामाक सीतेक लक्ष्मणाक तशें मुख्य प्राणाक स्वामी प्रतीश करतात आमगेले संस्थानाक अधीन जावन आयलन तसल ते राम मंदिराचे आराधन जावन आयले तसल देवाक हांगा योग्य स्थळार दवरून घेवन गेलो तशी ते संकल्प केला की त्या नमुने तागेलें आराधन जावका म्हणून गेलो संकल्पान करताना आमगेले बरेपण जावका म्हळ्यार उद्देशान करतना विशेष जावन घेवन गेलो सर्व जनांनी आबाल वृद्धांनी सुमार 1-1.5 मैल दुखून घेवन श्रीराम जय राम तारक मंत्र तशें रामरक्षा स्तोत्र हे सगळेची कोर घेवन देवाला अनुग्रह जावका प्रार्थना करून घेवन ಕೊಂಚಾಡಿंतू काल दिसाक स्वाम्यानं हांगा येवन घेवन गेलो हांगा ते लक्षाधिक जप केलें तसलें रामनामाचें हवन तशेंच आयज दिसाक प्रतिश्ठेक सांगिल्लें तसलें हवन की तशी रामनामा हवन की हें सगळें जावन घेवन आतां येवन घेवन स्वाम्यानं पूर्णावत येता त्या नंतर देवा प्रसन्न पूजा जावन घेवन प्रतिश्ठे खातीर देवाक भितर आपोवन उरतात थंय द्वारपूजा तशेंच मुहूर्त निरीक्षण जावन घेवन त्या नंतर गर्भमंदिरांत त्या देवाक रामचंद्राक प्रतिश्ठा जाता त्या नंतर देवाक अष्टमंगल निरीक्षण की महाप्रार्थना की सगळें जावन घेवन आयचे प्रतिष्ठा कार्य जाता महालसा नारायण प्रतिष्ठा वर्धंतीचे एक समारोहांतू स्वाम्यानं हांगा येवन घेवन चलत असले कार्यक्रमांतू आयज दिसाक हें जाता नंतर हांगा नित्य देवते विशय घडतात हे सगळे आमगेले समाजांतू देव धर्म आचार विचार धोरण तसले राखून तसले स्वाम्याल्या मार्गदर्शनारी कशी जावका म्हणून रिती चलता हें जावत तसले कार्यक्रमाची माहिती दिल्या मुखार सुन घेवन हें सर्व दृश्य संदायरी आमी पळोवपाक जेवो हे प्रभू रामचंद्रा विशेष अनुग्रह जेवो तशेंच आमगेले प्रत्येक घर कडेन राम राम सांगता आसतलें एक भाग्य देव आमी सगळ्यांक दिवो दीर्घकाल देखून राम नाम म्हणला तें आमी आमगेले नित्याचे क्रमान दवरून घेतल्यार सांग जाता आमगेले देशान जेवता तसले एक व्हड एक इच्छा ते राम मंदिराचे बदल दिल्याची आमी प्रार्थना केल्यार म्हणून जाता अशें देव हें करून घेवो म्हणून हांव देवाला प्रार्थना करता सांगला सांगला पुरा सांगला Swaha
ओम राजमाय स्वाहा ओम महात्मे स्वाहा ओम महालक्ष्मी स्वाहा ओम महादुर्गाय स्वाहा ओम गायत्री आपदामपहर्तारं दातारं स्वाहा ओम महाकाल स्वाहा ओम नम नेत्रत्रयाय स्वाहा ओम महाकाल स्वाहा ओम मात्रे स्वाहा ओम योगी स्वाहा ओम रात्रे स्वाहा कृष्णाय स्वाहा परमात्मे स्वाहा विद्याय स्वाहा ज्ञानाय स्वाहा शांति स्वाहा ओम अग्निवाय स्वाहा प्रिय स्वाहा कृष्णाय स्वाहा शांति स्वाहा ओम स्वाहा किरीटाय स्वाहा ओम सुंदराय स्वाहा ओम श्रीवत्साय स्वाहा कौस्तुभाय स्वाहा ओम शंखाय स्वाहा ओम चक्राय स्वाहा ओम गदाय स्वाहा ओम पद्माय स्वाहा ओम ध्रुवाय स्वाहा ओम धनाय स्वाहा ओम सोमाय स्वाहा ओम अग्निः स्वाहा ओम नीलाय स्वाहा ओम अनलाय स्वाहा ओम प्रत्युषाय स्वाहा ओम प्रभासाय स्वाहा ओम वीरभद्राय स्वाहा ओम शंभवे स्वाहा ओम गिरिशाय स्वाहा ओम अजयकृते स्वाहा ओम स्थानवे स्वाहा ओम भद्राय स्वाहा ओम वरुणाय स्वाहा ओम सूर्याय स्वाहा ओम वीराय स्वाहा इंद्राय स्वाहा ओम रवये स्वाहा मणिगर्भस्ते स्वाहा ओम यमाय स्वाहा हिरण्यवेतसे स्वाहा दिवाकराय स्वाहा ओम रुद्राय स्वाहा ओम विष्णवे स्वाहा ओम भागे स्वाहा ओम इंद्राय स्वाहा ओम वरुणाय स्वाहा ओम यमाय स्वाहा ओम गणपतये स्वाहा ओम वरुणाय स्वाहा ओम वायवे स्वाहा ओम सोमाय स्वाहा ओम ईशानाय स्वाहा ओम अनंताय स्वाहा ओम ब्रह्मणे स्वाहा ओम वज्राय स्वाहा ओम शक्तये स्वाहा ओम इंद्राय स्वाहा ओम खड्गाय स्वाहा ओम स्वाहाय स्वाहा ओम सूर्याय स्वाहा ओम सूर्याय स्वाहा ओम पूजाय स्वाहा ओम पूजाय स्वाहा ओम रुद्राय स्वाहा नामदेवताय स्वाहा राजबिल्ला विष्णु गायत्री वाटले चलो राजबिल्ला विष्णु गायत्री तिल गया ಒಂದು ನಾವು ಲೆಕ್ಕಲ್ಲಿ त्या साईड होता अंग
स्वाहा
स्वाहा ओम भूर्भुवस्सुः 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 स्वाहा
अनेक पिसोड ಎಷ್ಟು ಮಾಡುವ ಸರ್ ಅನೇಕ पिसोड ಎಷ್ಟು ಸೈಡ್ ಆಗಲ್ಲ ಬೋರ್ ಕಾಡಿ ಬೇಡ ಅಂತ
नाम सुंदर, राम ध्यान सुंदर, राम नाम सुंदर, राम ध्यान सुंदर, सुंदर अति सुंदर, सुंदर अति सुंदर, सीताराम सुंदर, सुंदर अति सुंदर, सीताराम सुंदर, राम नाम सुंदर, राम ध्यान सुंदर, राम नाम सुंदर, राम ध्यान सुंदर। राम शक्ति सुंदर, राम भक्ति सुंदर, राम शक्ति सुंदर, राम भक्ति सुंदर, राम मेरे अंदर, हृद कमल राम मंदिर, राम मेरे अंदर, हृद कमल राम मंदिर, राम नाम सुंदर, राम ध्यान सुंदर, राम नाम सुंदर, राम ध्यान सुंदर, सुंदर अति सुंदर, सुंदर अति सुंदर, सीताराम सुंदर, राम नाम सुंदर, राम ध्यान सुंदर, राम नाम सुंदर, राम ध्यान सुंदर। राम कार्य सुंदर, राम सेवा सुंदर, राम कार्य सुंदर, राम सेवा सुंदर, सुंदरांतर्गत श्री हरि रूप सुंदर, सुंदरांतर्गत श्री हरि रूप सुंदर, राम नाम सुंदर, राम ध्यान सुंदर, राम नाम सुंदर, राम ध्यान सुंदर, सुंदर अति सुंदर, सुंदर अति सुंदर, सीताराम सुंदर, राम नाम सुंदर, राम ध्यान सुंदर, राम नाम सुंदर, राम नाम सुंदर, राम नाम सुंदर, राम ध्यान सुंदर। श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम। करा राम नाम उच्चार, करा राम नाम उच्चार, घोर भवसागर पार करा, घोर भवसागर पार करा, करा राम नाम उच्चार, करा राम नाम उच्चार। नर जन्म है भारी विरल, नर जन्म है भारी विरल, विषय सुखांतु दुःख ही भरला, विषय सुखांतु दुःख ही भरला, करा राम नाम उच्चार, करा
मृत्यु अनिव्याधि जरा जन्म मृत्यु अनिव्याधि जरा श्री हरि कृपेण दुःख दूर श्री हरि कृपेण दुःख दूर करा राम नाम उच्चार करा राम नाम उच्चार घोर भवसागर पार करा घोर भवसागर पार करा करा राम नाम उच्चार करा राम नाम उच्चार श्री राम जय राम जय जय राम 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 नाम सुंदर राम ध्यान सुंदर राम नाम सुंदर राम ध्यान सुंदर सुंदर अति सुंदर सुंदर अति सुंदर सीताराम सुंदर सुंदर अति सुंदर सीताराम सुंदर राम नाम सुंदर राम ध्यान सुंदर राम नाम सुंदर राम ध्यान सुंदर राम शक्ति सुंदर राम भक्ति सुंदर राम शक्ति सुंदर राम भक्ति सुंदर राम मेरे अंदर हृद कमल राम मंदिर राम मेरे अंदर हृद कमल राम मंदिर राम नाम सुंदर राम ध्यान सुंदर राम नाम सुंदर राम ध्यान सुंदर सुंदर अति सुंदर सुंदर अति सुंदर सीताराम सुंदर राम नाम सुंदर राम ध्यान सुंदर राम नाम सुंदर राम ध्यान सुंदर राम कार्य सुंदर राम सेवा सुंदर राम कार्य सुंदर राम सेवा सुंदर सुंदरांतर्गत श्री हरि रूप सुंदर सुंदरांतर्गत श्री हरि रूप सुंदर राम नाम सुंदर राम ध्यान सुंदर राम नाम सुंदर राम ध्यान सुंदर सुंदर अति सुंदर सुंदर अति सुंदर सीताराम सुंदर राम नाम
सुन्दर राम ध्यान सुन्दर राम नाम सुन्दर राम नाम सुन्दर राम नाम सुन्दर राम ध्यान सुन्दर। श्री राम जय राम जय जय राम श्री राम जय राम जय जय राम श्री राम जय राम जय जय राम श्री राम जय राम जय जय राम। करा राम नाम उच्चार करा राम नाम उच्चार घोर भवसागर पार करा घोर भवसागर पार करा करा राम नाम उच्चार करा राम नाम उच्चार। नर जन्म है भारी विरल नर जन्म है भारी विरल विषय सुखांतु दुख ही भरला विषय सुखांतु दुख ही भरला करा राम नाम उच्चार करा राम नाम उच्चार। जीवन है चारी दिवस मात्र जीवन है चारी दिवस मात्र शरीर है नश्वर विषय विचित्र शरीर है नश्वर विषय विचित्र करा राम नाम उच्चार करा राम नाम उच्चार। जन्म मृत्यु अनि व्याधि जरा जन्म मृत्यु अनि व्याधि जरा श्री हरि कृपेन दुख दूर श्री हरि कृपेन दुख दूर करा राम नाम उच्चार करा राम नाम उच्चार घोर भवसागर पार करा घोर भवसागर पार करा करा राम नाम उच्चार करा राम नाम उच्चार। श्री राम जय जय राम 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 श्री राम जय जय
सुंदर राम ध्यान सुंदर सुंदर अति सुंदर सुंदर अति सुंदर सीताराम सुंदर सुंदर अति सुंदर सीताराम सुंदर राम नाम सुंदर राम ध्यान सुंदर राम नाम सुंदर राम ध्यान सुंदर राम शक्ति सुंदर राम भक्ति सुंदर राम शक्ति सुंदर राम नमस्कार आम रत्नाकर कामती कोंचाडी काशी मठाचे आणि श्री वेंकटरमण देवस्थान सेक्रेटरी लग्गे समगेलो प्रेसिडेंट देवस्थानाचो वासुदेव कामत हांगा अनिल कामत आसा ओवय आमगेलो एक्टिव आज वर्किंग कमिटीचो पार्टनर आमगेलो मस्त देवालय पुरा काम करची लोक आज आम एक उलट तसल एक ऑपॉर्च्युनिटी हांगा मेळ्ळ्या हे आमगेले सगळे जिवनांतू आमी आट्टयनातील नमुन्याची संगती हांगा जत्तरस हे कहाली स्वाम्याल एक कटा तांगेली कृपा कटाक्षारी आमकां मेळ्ळें तसल एक भाग्य ವೆಂಕಟರಮಣ ದೇವಸ್ಥಾನ ಮಳಲೆ 1967 ಅಂತೂ ಸುಧೀಂದ್ರ ತೀರ್ಥ ಸ್ವಾಮಿಲೆ ದಿವ್ಯ ಕಾರ್ಯಕ್ರमाचेरी हांगा उद्घाटन जालेलें देव तशेंच 20 वर्सांची मालसा नारायणी देवी आमगेले कुलदेवी तिगेली एक प्रतिष्ठा वर्धंती प्रतिष्ठा आमगेले सुधींद्र तीर्थ स्वामिले दिव्य कार्यक्रमाचेर जाली अशें वेंकटरमण म्हणलो इष्टदेव महालसा नारायणी आमगेले कुलदेव तशेंच पुरा कारण खंय दाखोवन काशी मठ म्हणटना हे एक त्रिवेणी संगम इष्टदेव कुलदेव आनी आमगेले मठ तीन हांगा मेळून इतली वैभवारी दोन्ही देव तशेंच व्यासरघुपतीले अनुग्रहारी स्वाम्याल दयरी वैभवारी चलतरस आज साधारण एक 50-55 वर्ष जाले विविध रितीचे वैभव हांगा जाला हे सर्वांकय गोत आशिल्लो विचार 13 वर्स भितरी ब्रह्मरथू जालोलो खंयचे देवस्थाना तशेंच सहस्रकुंभाभिषेक देवाक तशी मळशेक सहस्रकुंभ कनकाभिषेक असल विशेष कार्यक्रम जाला बांगरा रथू मळशेक वेंकटरमणाक रुप्या रथू कसकसल नमुने जाला हांगा तशेंच आमगेले गांवां भितरी 6 वर्सांतू 4 चातुर्मास जालोलो खंय ना हे कोंचाडी हे पुरा कारण कसलें खाली आमगेले संस्थानाचे व्यासरघुपतीक कोंचाडी येवन बशी म्हळ्यार भारी एक प्रिती तशींच आमगेले स्वाम्याले अनुग्रह आमगेले हे कोंचाडी पिंटे वैरी तितले नमुन्याचे आमचे एक तांगेले एक आशिर्वादा बल आमगेले मागशास आतांचे एक विचार हो विशेष नमुन्याचे स्वामी 5 दिसाचे कॅम्पा खातीर 18 दाखोवन आमकां मालसा नारायणीले वर्धंतोत्सव चलतरस 20 तारीखेक स्वामी हांगा येवन पावलीच कॅम्प 5 दिसाचे 24 ते हांगा आसाची जाल्यार तांचो विशेष कार्यक्रम म्हळ्यार
अयोध्ये भितरी शतशतमान दाखवून सगळेच वर्ल्डाच आमगेले हिंदू बांधव ये नमुने रे अयोध्यांतू राम मंदिर जाव का ती बाबरी मशिदी नेलसम झाल्या त्या जाग्यार राम मंदिर जाव का म्हणून त्यांनी एक श्रम पाविल असं आमगेले हिंदू बांधवांनी पूर्ण नमुने रे कोर्ट की कचेरी की अन्य की दैहिक प्रति एक नमुने रे होराट केला ताजे एक रिझल्ट कसा म्हळ्यार आज भव्य जावन आशिल्लें राम मंदिर जनवरी भितरी 22 तारखेक आमगेले भारी प्रितीचे प्रधानी नरेंद्र मोदीले असतारी ते उद्घाटन जावचे आसा असल नमुन्याचे कार्यक्रम आमगेले गांव देशांत जाता ताजे पुरभाव जावन आमकां आमगेले स्वाम्यान व्हड नमुने एक भाग्य दिले थंय दाखोवन सांगता अयोध्या दाखोवन पुरा सगळे वर्ल्डांतू काही हिंदू बांधव आसाचे तांणी पुराय हे रामालय आजे उद्घाटन विशयांतू एक म्हयनो फुडेंची तयार कोरका तुमी राम जप यज्ञ कोरका असेल तसले म्हूण सांगून आज आमकां स्वाम्यान स्वयमेंद्र तीर्थ स्वाम्यान आमगेले आमकां दिलेलें तसलें एक भाग्य हें कोणाकय मेळच ना म्हूण आमी लेखताची कशें म्हळ्यार कोडयालांतू राम मंदिर आशिल्लें ते रामाले राम लक्ष्मण सीता हनुमंत हे चारय मूर्ती ही कोंचाडी वचून प्रतिश्ठ कोरकारे कोंचाडी आमगेले स्वामेले सुरवेचे व्यासरघुपतीन बसयले तसले एक जाग आसा देवस्थाना भितर कूड ते कुडांतू रामा प्रतिश्ठ जावका म्हूण सांगून स्वाम्याले एक अपेक्षा ते अपेक्षे प्रकार आज तो दीस आयला आज 21 काली पैर दाखोवन होमाचे अनेक पूरा काम जतरस पूरा आमगे लोकांगा भारी वैभवारी रात पल्ले श्रम पावन इतली नमुन्याचे आमगेले देवळ एक स्वच्छ कोन दवरला आनी एक वैभवारी ते कार्यक्रम जावका म्हळें तसले एक काळजीरी काम करतरच कार्यकर्ते तशे आतां ताजे क्षणगणन आयला एकडच्यान यज्ञ जतरस रामजप यज्ञ जतरस तारक मंत्राचे स्वाम्यत पूर्णावतीक येवची वेळ जालो पूर्णावत जातरी ताजे कसल धार्मिक कार्यक्रम आसा हे जातरी रामाल प्रतिष्ठा स्वाम्याले दिव्य कार्यक्रमाला आज डिसेंबर 21 म्हळ्यार जनवरी 22 अयोध्ये भितर रामाली प्रतिष्ठा डिसेंबर 21 एक म्हयनो एक दीस फुडें कोंचाडे भितरी आमगेले स्वाम्याले दिव्य अस्तारी हांगा रामाले प्रतिश्ठ जाता म्हूण म्हणटना एक अयोध्येक आनी कोंचाडीक कसो की एक संबंध आसा म्हळें हांगा एक दिसता कसो जाल्यार म्हळ्यार फक्त आमकां अयोध्या वचचें जाय न्ही अयोध्या म्हळ्यार हेंची कोंचाडी गांवची एक अयोध्या म्हण की आमकां आमी लेखूंक जाता तशी आमगेले राम हांगास आमगेले हृदयांतू आसा म्हळ्यार रितीरी आमकां स्वाम्यान इतली व्हड एक भाग्य आमकां दिलेलें आसा हे आमी आमगेल्या जन्म जन्मांतू आमी हें विसरचे ना हे नमुन्याचें आमकां भाग्य स्वाम्यान दिला ते भाग्या निमित्त आज सर्व जन इतली संतोशारी ह्या नमुन्यारी हांगा जन येत्तर आसाची देवाले कृपा कटाक्षाक स्वाम्याले अनुग्रहाक सर्व जनान पात्र जावका सर्व जनान हांगा येवन त्या देवाक भेटून कृतार्थ जावका म्हूण सांगून सर्व जना लेगी भजक वृंदाचे लेगी आनी सर्व आमगेले समाज बांधवा लेगी कळकळीन विनंती कोरून येया ह्या कार्यक्रमांत भाग घेया आनी स्वाम्याले हरिगुरूल कृपेक पात्र येया म्हूण सांगून तुमगे लेगी विनंती आमकां नित्य निरंतर तुम्ही पुरा पळोवन अशें पळोवची सदांची टीव्ही येतर आसा यूथ ऑफ GSB मंगळूर आनी दिल्लेले तांगेले कोडू कितले म्हूण सांगून हें अपार तांणी प्रति एक स्वामी खंयची गांवां आसाची खंय तांगेले मोक्काम कसकसल तीर्थयात्रे चमकेल्यांची थंय प्रति कडेन आनी वचून लायव्ह थंय दाखोवन कसल पुरा जाता कसकसल कार्यक्रम हो पुरा आमकां सगळेचे आमगेले समाज बांधवांक तांणी एक स्वता आमी पळयले म्हणकेची तांणी एक
डिस्प्ले करताची हे व्हड नमुन्याचे तांगेले कोडुगे तांकां देव बरें करो आनी असले धार्मीक कार्यक्रम आनी बाकीचे कार्यक्रमांतू तांकां देव सतत तांगेले फाटीबला राबून तांकां रक्षण करो स्वाम्याल आशीर्वाद निरंतर तांगेले उठसो म्हूण मागून हांव म्हगेले 2 उतर रबयता. सीताराम सुंदर राम नाम सुंदर राम ध्यान सुंदर रूप सुंदर राम नाम सुंदर. श्री राम जय जय राम श्री राम जय जय राम. भव सागर पार करा करा राम नाम उच्चार करा. राम नाम सुंदर राम ध्यान सुंदर राम ध्यान सुंदर राम नाम सुंदर राम नाम. श्री राम जय जय राम श्री राम जय जय राम श्री राम जय जय राम श्री राम जय राम.
अनिरुद्ध जय जय राम करा राम नाम उच्चार करा राम नाम उच्चार घोर भवसागर पार करा घोर भवसागर पार करा करा राम नाम उच्चार करा राम नाम उच्चार नर जन्म है भारी विरल नर जन्म है भारी विरल विषय सुखांतु दुःख ही भरला विषय सुखांतु दुःख ही भरला करा राम नाम उच्चार करा राम नाम उच्चार जीवन है चारी
स्तोत्र करा रामनाम उच्चार करा रामनाम उच्चार जन्म मृत्यु अनि व्याधि जरा जन्म मृत्यु अनि व्याधि जरा श्री हरि कृपेन दुःख दूर श्री हरि कृपेन दुःख दूर करा राम नाम उच्चार घोर भवसागर पार करा घोर भवसागर पार करा करा राम नाम उच्चार करा राम नाम उच्चार श्री राम जय जय राम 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 श्री राम जय
शक्ति सुंदर राम भक्ति सुंदर राम शक्ति सुंदर राम भक्ति सुंदर राम मेरे अंदर हृद कमल राम मंदिर राम मेरे अंदर हृद कमल राम मंदिर राम नाम सुंदर राम ध्यान सुंदर राम नाम सुंदर राम ध्यान सुंदर सुंदर अति सुंदर सुंदर अति सुंदर सीता राम सुंदर राम नाम सुंदर राम ध्यान सुंदर राम नाम सुंदर राम ध्यान सुंदर राम कार्य सुंदर राम सेवा सुंदर राम कार्य सुंदर राम सेवा सुंदर सुंदरांतर्गत श्री हरि रूप सुंदर सुंदरांतर्गत श्री हरि रूप सुंदर राम नाम सुंदर राम ध्यान सुंदर राम नाम सुंदर राम ध्यान सुंदर सुंदर अति सुंदर सुंदर अति सुंदर सीता राम सुंदर राम नाम सुंदर राम ध्यान सुंदर राम नाम सुंदर राम नाम सुंदर राम नाम सुंदर राम ध्यान सुंदर श्री राम जय जय राम श्री राम जय जय राम श्री राम जय जय राम श्री राम जय
समर्पयामि करोमि यज्ञ सकलं परस्मै नारायण समर्पयेत् अनेन श्रीदेशानामपतितानामत्वेन समस्तकार्येण प्रदासित्यर्थे महाकृतपूजनेन भगवान् विष्णुमरोदनमहाशमोदप्रीतामृतो भवतु श्री हरे कृष्णार्पणमस्तु कार्यं मे सिद्धिमायान्तु प्रसन्ने विधाने ज्ञाननाशमायान्तु प्रार्थनां समर्पयामि श्रवणप्रेरणया श्रीवेणप्रीत्यर्थं द्वारलक्ष्मी पूजां करिष्ये जगन्मारा
विष्णुभक्ति महालक्ष्मी सर्वदा पंचबलदेवताभ्यो नमः।
उत्पिपासामलाञ्जेष्टावरलक्ष्मीनाशयाम्यहम् अभूतिमसमृद्धिं च सर्वान्निर्णतमेकहात् गन्धद्वारां दुराशतां नित्यवुट्टां करीषिणीम् ईश्वरीं सर्वभूतानां तामिहोपह्वये श्रियम् मनः सक्राममागोदिं वाचः सत्यमाशीमहि पशूनां रोगमध्यस्यामि श्रीचर्यमाय्यः कर्तमेन प्रजा भूता मयि सम्भव कर्तमा श्रियो वासय मे कुले मातरं पद्ममालिनीम् आत्मस्तदन्तु स्निग्धानि चित्ते तव समे ग्रहे निजा मेरे मातरं श्रियो वासय मे कुले आर्द्रां पुष्करणीं पुष्टिं सुवर्णा मे ममालिनीम् सूर्यां हिरण्मयीं लक्ष्मी जातवेदो महावः आर्द्रायकर्णीं यष्टिं पिङ्गलां पद्ममालिनीम् चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो महावः तां महावः जातवेदो लक्ष्मीमनापगामिनीम् यस्यां हिरण्यं प्रबोधङ्गावो ददास्योऽश्वानिन्देयं पुरोचानहम् यशुनि प्रयता भूत्वा जूयादाश्चमन्वहम् सूक्तं पञ्चदशं च श्रीकामः सततं जपेत् पद्मानने पद्मिनि पद्मपत्रे पद्मप्रिये पद्मदलायताक्षी विश्वप्रिये विश्वमनोनुकूले त्वत्पादपद्मं मयि सन्निधत्स्व पद्मानने पद्मघोरो पद्माक्षी पद्मसम्भवे तन्मे भजति पद्माक्षी एरसौख्यं लभाम्यहम् अश्वदायी गोदायी धनदायी महाधने धनं मे जुषतां देवी सर्वकामांश्च देहि मे पुत्रपौत्रधनं धान्यम् अस्त्यश्वादिकवेरसम् प्रजानां भवसि माता आयुष्मन्दं करोतु मे धनमग्निर्धनं वायुर्धनं सूर्यो धनमसुसो धनमिन्द्रो बृहस्पतिर्वर्णं धनमश्विना वैराग्यसोमं विवतु रत्रः सोमं धनस्य सोमिनो मह्यन्तासु सोमिनः न क्रोधो न च वात्सल्यं न लोभो न शुभामतिः भवन्ति कृतपुण्यानां भक्तानां श्रीसूक्तं जपेत् सरसिज निलये सरोजहस्ते धवलसरानुगन्धमानस्य शोभे भगवति हरिवल्लभे वरोत्ये त्रिभुवनभूतिगणे प्रसीद मह्यम् विष्णुवत्ते क्षमां देवी माधवी माधवप्रिया लक्ष्मी प्रियसखी देवी ममाम्यच्युतवल्लभा महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात् आनन्दकर्तमस्यैव चिक्लीतैव विस्मिताः रचयश्रियपुत्रां च स्वयं श्रीर्देवी देवताः श्रीर्वर्चस्वमायुष्यमारोग्यमाविधाच्चोभमानं महीयते धनं धान्यं पशुं बहुपुत्रलाभं शतसंवत्सरं दीर्घमायुः रणरोगादिदारिद्र्यपापक्षुतममृत्यवः भयशोकमनस्तापा नश्यन्तु मम सर्वदा ॐ
हविष्माते सुप्राव्ये यजमानाय सुन्वते अहं राष्ट्री संगमानि वसूनाञ्जिगिदुषे प्रथमाय धियाना ताम्मा देवाद्या तथुपुरुत्रा भूरिस्थात्रां भूया वेशयन्ति मया सो अन्नमत्यो विपश्यति य प्राणीति य ईं शृणोत्युक्तम् अमन्तवो मान्त उपक्षियन्ति श्रुतिश्रुतश्रद्धिमन्ते वदामि अहमेव स्वयमिदं वदामि दुष्टं देवेभिरुतमारोचेभिः यं कामयेतन्तमुग्रं गृह्णामि तं ब्रह्माणं तं ऋषिं तं सोमेधा अहं रुद्राय धनुरातनोमि ब्रह्मज्विगेहरवे हन्तवाओ अहं जनाय समदं करोम्यहं द्यावा पृथिवी आविवेशा अहं सोमे पितरामस्य मोर्धन्ममयोनिरप्सुवान्तसमुते ततो विशिष्टे भुवनानु विश्वोतामोजावत्मणोपस्पृजामि अहमेव वाता इव प्रवाम्यारभमाणा भुवनानि विश्वा बलित्था तद्वभूषेता हि दर्शतं देवस्य वर्गस्सः सोयतो जनी यदीमुपह्वरते साधते मतिर्रतस्य धेनानयन्त सश्रुताः रक्षो वपुप्पितुमान् नित्याचाये द्वितीयमा सप्तजीवासु मात्रजो तृतीयामस्य व्रजवस्य दोहसे दृढः प्रमदिञ्जनयन्तयो जानः निर्यते मुक्तान्वाहिरस्य वर्पादईशानादशवसाक्रन्ता सूरयाः यदि मनुप्रतिभो मत्वा आतमे गुहा सन्तं माकरिष्वामधायते प्रयत्मितुः परमान्यते प्रजा प्रक्षुधो विरुधोदं सूरोहति उभायदस्य जनशय्यदिन्मादादित्यविष्टोऽभिमित्राजुडीः अथो नक्षत्राणामेषामुपस्थे सोमाहितः सोमं मन्यते पविवान्यत्सं विंशन्त्योषधिम् सोमयं ब्रह्माणो विदुरस्यान्नागच्छना आच्छत्रीदानैर्गुपितो बालहरिते सोमरक्षितः ग्रामणामिच्छन्मन्दित्तदिनदे स्नादिवार्जीवः यत्वा देवमपिबन्धतदगाप्यायसे पुनः वायुः सोमस्य रक्षिता समानामासाकृतिः सूर्याय भद्रमित्वा स्वागातये शिवनिष्ठम् चित्तेया उपवराणक्षोराभ्यञ्चानम् परिग्रह कमलभो
प्रतिष्ठापन मुहूर्त सुमुहूर्तमस्तु सिंधु सरस्वती जयमुना परिपालय ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णुः प्रचोदयात् स्वागतं स्वागतं सुस्वागतम् ओम स्वागतं देवदेवेश मद्भाग्यात्मविभागतः आगतस्ताम दृष्टामां बालवत् परिपालय ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णुः प्रचोदयात् स्वागतं स्वागतं ओम स्वागतं देवदेवेश मद्भाग्यात्मविभागतः आगतस्ताम दृष्टामां बालवत् परिपालय दाशरथाय विद्महे सीतावल्लभाय धीमहि तन्नो रामः प्रचोदयात् स्वागतं स्वागतं याश्च पुष्पिणी बृहस्पति विदोदा सानो मुञ्चन्तं आयने देवायने पूर्वारुषीकानि समुद्रस्य ग्रहा इमे गांडाच्या गांड मारा वाद्या पंच पसला गांड म्हणणार
शिखर कलश दौरच्या कशा या शिखर दौरच्या उच्चार
राम भजन करा तुम्ही सदा श्री राम जय राम भजन करा तुम्ही सदा श्री राम जय राम भजन करा तुम्ही सदा श्री राम जय राम अंत्यकालार्पवता आमका थोर गुहा अंत्यकालार्पवता आमका थोर गुहा अंत्यकालार्पवता आमका थोर गुहा अंत्यकालार्पवता आमका थोर गुहा राम नाम ध्यान हेचे राम नाम ध्यान हेचे भक्तीन पहिल्यारी गाऊन येता कृपाळू भक्तीन पहिल्यारी गाऊन येता कृपाळू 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 राम नाम ध्यान हेचे बोलो सियावर रामचंद्र की पवन पुत्र हनुमान की सीता माता की गंगा माता की गो माता की श्रीनिवासा वेंकटेशा गोविंदा महारसा नारायणी महामाता की सद्गुरु श्रीमद भुवनेन्द्र वरदेन्द्र सुकृतेन्द्र सुधीन्द्र संयमेन्द्र तीर्थ स्वामी गुरु महाराज की आशी मठाधीश की आशी मठ संस्थान की वेदव्यासा बादरायणा गोविंदा श्रीनिवासा वेंकटरमणा गोविंदा सरस्वती नरसिंह गोविंदा
ರೋಸಲ್ಲಿ लक्ष्मीपतिं भुवनकारणमप्रमेयम् आद्यं सनातनतमं प्रणवासनस्थं पूर्णेन्दुभास्करहुदाशसहस्रभासम् ध्येयं परं सकलतत्त्वविदां च वेद्यं पाराहकापिरनृकेसरि सौम्यमूर्तिं श्रीवत्सकौस्तुभमहामणिभूषिताङ्गं कौमोदगी कमलशङ्खरथाङ्गहस्तम् सर्वत्र गोसि भगवन् किल यद्यपि त्वाम् आवाहयामि यथा व्यजनेन वायुम् काष्ठाद्यदेव दहनो मथनादुपेदि आवाहितोऽपि ददातुमुपेषि चार्चाम् मालाधराच्युत विभो परमार्थमूर्ते सर्वज्ञनाथ परमेश्वर सर्वशक्ते आगच्छ मे गुरुदयां प्रतिमां भजस्व पूजां ग्रहाण मदनुग्रह काम्ययाद्य ओम ओम एवं सम्राज्य देवेशं विश्वचक्षुरादिभिः उपदिष्टेः बिम्बेऽस्मिन् मन्त्रैश्चैवागमोदितैः लोकानुग्रहेत्वर्थं स्थिरो भव सुखाय नः सानिध्यं च सदा देव प्रत्यहं परिवर्धय मा भून्मृजा विरोधोऽस्मिन् यजमानः समृद्ध्यतां सभोपालं तथा राष्ट्रं सर्वोपद्रववर्जितं क्षेमेण वृद्धिमधुनां सुखमक्षयमश्नुतां पूजां ग्रहाण सदं मामुद्र नमोऽस्तुते सर्वमन्त्रादिसंयुक्तो लोकानुग्रहकाम्यया अस्मिन् बिम्बे महाविष्णो सन्निधो भव सर्वदा यावच्चन्द्रश्च सूर्यश्च यावत् तिष्ठति मेदिनी तावत् देवेश साधव्यं सर्वदा विभो ओम स्वस्ति प्रजाभ्यः परिपालयन्ताम्
नमस्कार नमस्कार पाय पडतंय बापा शेवटचा आहे ना अशी बस नदा काढ रे शेता यो सकल या हे मंदिर स्मशानात इंजल आहे त्यानंतर कसं की हांगा हे स्मशानाचे शाखा मोठो मस्त इतिहास घडलेले एक स्थळ हे हांगा देवाल प्रतिष्ठा जाल्या हांगा जना आनी भजन करून घेवन मंदिर स्थापन जालेलें तुगेलें तें आराधन प्रारंभ जायत करून घेवन भजना सेवा प्रितीन स्वीकार करून घेवन आशिल्लो तसले हे स्थळांत तूं आमगेले स्वामीले विशेष आचरण पर्वकाल उत्सव इत्यादी सगळे करून घेतल्या तशेंच हांगा तुगेले आराधन जावका हे खंयची स्थळांत वचून घेवन मुखारसून वेवहारीक जावन घेवन आमकां अनुकूल जावका स्वामेल मना दिसून घेवन तुगेले प्रेरणेन करतना आयज दिसाक समुहूर्तारी सन्निधानान घेवन प्रतिश्ठा तुगेले चरणां अर्पण केल्या देवा हांगा यावत चंद्र सुरेश तावत श्री मेदिनी म्हूण सांगिल्लें म्हणके आमगेले जानातकीत केलेले हे प्रतिश्ठाचे कार्यान करतना हे बिंबान तूं खंयचें आराधन करच्याक कशी जावका म्हणलें तें सानिध्यम परिवर्धय म्हूण सांगून घेवन तुगेलें सानिध्य अभिवृद्ध जावका स्वाम्यान विशेष मना प्रार्थना करून घेवन सर्वमस्त जना कडेन घेवन रामनाम जप करून घेवन ताचे हवनय तुगेले चरणांत अर्पण केला कशें की एक देवान लेखला म्हणके आमगेले सद्गुरू सुधींद्र स्वाम्याले विशेष प्रीतीपात्र सरळ म्हणला म्हणके हांगा स्वाम्याले मस्त कार्य जालां काल जलारेची एक इतिहासात्मक म्हणलें भुवनेश्वर स्वामी कालांत आमगेले विद्या प्रतिष्ठान सगळें जालेलें ते स्थळाचे ते एक विद्या शाखा मंदिरांत स्वाम्याले नांवार सुधींद्रनगर म्हूण जावच्या कारण जालें आयज दिसाक समुहूर्तार आमगेले स्वाम्यान मस्त काळ हांगा संस्थान आराध्य देवाक दवरून घेवन पूर्जन केलेलें तसं स्थळ हें असेल एक पुण्यस्थळार सपरिवार जावन घेवन तुवार विराजमान जाला देवा सहज आमगेले निमित्ती खंयची कोणाले निमित्ती मस्त चेडून जाता हे सगळे तुवें क्षम करून दिवका तुगेले चरणांत की प्रार्थना आमगेले सगळेची संस्थाना बद्दल आमी कळकळीन दिवस प्रार्थना करतात ती प्रार्थना तुवें स्वीकार करका जावका जाल्यार अनुग्रह करून दिवका आमगेले स्वाम्याक जावका जाल्यार तांणी मनांत लेखिल्लें समस्त कार्य विजयप्रद करून दिवका सर्व आपदाम अपहरतार म्हणटात तुका दातारम सर्व संपदा म्हणटा ती आमगेले संस्थानाची सर्व संपत्ती इत्यादीक तुवें
पुनः सन्निधानात मिळतं जावका कसलेच एक न्यूनता नसतेले आमगेले स्वाम्यान संतोषान तुगेला आराधना करता आसती आनी मुखार सुनय तशी करचें तांणी हाताक घेतलें व्हड कार्य आस तें सर्व विजयप्रद जावन समस्त मंगळ जावन घेवन सर्वांक संतोषप्रद जावका आमगेले स्वाम्याक विशेष जावन घे शरिरांत आरोग्य तुवें दिवका आमी कळकळीन निरंतर प्रार्थना सगळं करतात हें केल्लें तूं स्विकार केलें म्हळ्यार एक संतोश वास जावन घेवन मुखार सून घेवन हे स्थळां जलारी तुवें आमगेन बसलो हे गांवां जलारीची मस्त बरेपण जल्म कीर्ती तूं चरणां घेवन आमी सर्व वैदिकांकी गृहस्थांकी आबालवृद्धांनी केलें तसलें सगळें अनुष्ठान तें प्रितीन स्विकार करून घेवन यज्ञ सत्कृत्य पुण्यम सत्सर्वं गुरवेर्पयेत म्हणून घेवन सगळे समाजान केलें तसलें हें आराधनेचें सारकी सत्फल गुरुचरणांत अर्पण केले कडेन आमगेले संसाना सेवा आमकां सर्वांक उत्तरोत्तर करता भाग्य तूं दिवन घेवन सर्वांक अनुग्रह कर कामण चरणां प्रार्थना करून घेता अयोध्यापति श्री रामचंद्र महाप्रभु की पवन पुत्र हनुमान की सीता माता की वासु प्रसाद आ रहे गांध रेडी के लिए आ गए आड़ी एका ಈಗ ವಾಡ್ಸೋಡಪ್ಪ ಹುಗುರೆ ಹಂಗಾಸ್ರನ ಹೊಡ ಸಕಲ್ದ ನಮಸ್ಕಾರ ನಿಮ್ಗೊಂದು ಕಾಡ್ತಾನೆ ಯಾ ಹಾಡ ಎಂತ ಕರೆದಿರ मगिर मगिर दिवस ये पेंटे पेंटे दिन काम समाज दुसरे काढते गाणं काढते लाभस्तेषां जय श्री शाम तो श्री राम राजाय शाम देवरशाम देवसुरागणः हितो सुरार्जित मंगलम शाम भगवान मंगलाय तनहि रामाय रामभद्राय रामचंद्राय नारायणाय सीताय वै नमः मनोजवं मारुतुल्यवेगं तेजस्विनं सदां वृष्टमालात्मजमानयं रामदूतं सदा नमामि ब्रह्माण्डाग्र साक्षात् इष्टं देवं श्रीपति आचार्य सन्तु मे जन्मजन्मनि देवा परमात्मा सीतापती रामचंद्रा तुगेली सर्वे समाजाचे सर्वे मिळून प्रार्थना करून घेतात कसं की तुका नावच अयोध्यापती अयोध्येचे अधिपती सांगता ते अयोध्ये मात्र नाही सर्वे विश्वाचे अधिपती तू जल मनुष्यावतार तू मर्त्य शिक्षणम मनुष्यावतार घेमचेची मर्त्याक शिक्षण दिनच्या कर मनुष्यांजलरी धर्मांजोल काम तू अवतार घेऊन बापसूल कशी असू का अबसूल कशी असू का बैलेल कशी असू का धासाल कशी असू का भंडाळ कशी असू का म्हणता कोण दिलो देव तू तुका खंयचेंच न लोकेशु त्रिलोकेशु नस्ति किंचन म्हणून सांगता ती तुका कसले लेपू कसले ना जलरी तू मनुष्यावतार घेऊन अयोध्येचे अधिपती जावन रावणाक थंय भार सोन रावणा संहार कोर रावणाले भावाक विभीषणाक लंकाधिपती कोण मागीर तू अयोध्येचे मुगलो देव तू विशेष भक्तांक अनुग्रह केलेलो दासांक अनुग्रह केलेलो तांगेले एके आश्रमा वचून तांगेले वनवासा वेळेर तांकां कसन जामका की ते देवन अनुग्रह केलेलो सहान आशिल्ली ती शबरी मात एक विशेष तिगेल भक्तीक अनुग्रह केलो देव तू आजी विशेष जाम आमगे सर्वेस आमगेले कोण की सनातन धर्मा विश्वास करता ती विशेष जाम हेच वेळेर हांगा अयोध्यांत कितकी वर्ष तुका आराधन केलेलें कितकी सहस्र वर्ष म्हूण सांगता ती कसरकी म्लेच्छांनी ताका नाश करून तांगेन कसरकी केलेलें जाल्यार कसरकीची हेची वेंकटरमणाले सन्निधानांत कसरकी आमी सर्वांनी प्रार्थना केलेली कुंभाभिषेक केलेले वेळेर तूं प्रेरणा दी देवा आमगे सर्वांगेले इच्छा आसा रामाले विशेष जावन सगळे विश्वाकच संतोष मेळचे ते राम मंदिरात आमकां तुवें ते प्रार्थना स्वीकार करून विशेष जावन आज राम मंदिर मुकावल मासांत पुष्य मासांत ते प्रतिष्ठापन जमचे सदैवा ताचे पूर्वांक जावनूची कसरकी आमगेलें एक सौभाग्य कसरकीची मंगळूर चातुर्मासा वेळेर कसरकी मस्त वर्ष दुखून ते कुटुंबेन तूं आराधन करून येयलें न्हय मुखार तांकां कसरकी कश्ट जाता मुखार ते चांग रुपया चोळका हे संस्थाना पावोवन दिल्यार ते शाश्वत जावन चलतले
तुगेलं सगळे आज कसं की कुटुंबे जावन आसलेलो सगळे समाजा मेळटलो ताज्यान आमकां सर्वांगे बरेपण जातलें तांणी कसं की मना लेखून तुका धर्म संस्थाना अधीन करून जाल्ले न्हय ते तुका पुजा पुरस्कार सर्वे करत आशिल्ली कसं की ते वेळेर कसलोय एक दोष आसा जाल्यार तो निवृत्ती आमकां मात्र न्हय आमच्या संप्रदायाक मातृ संप्रदाया प्रकार तुका पुजा पुरस्कार जामकां मात्र न्हय खंयचे रुपार चेडून जाल्यार नासलें तूं क्षमापण करका समाजाक उद्धार करका आनी चांग रुपार चलका म्हूण ते परिहार इत्यादी करून तुका तुगेले सेवा करूंक प्रारंभ केलेली तेच वेळेर घेवचे फुडेंच एक निर्णय केलेलो कसो न्हय शाश्वत जावन चलका मात्र न्हय चंद्रुपार चलका मात्र न्हय कसलेची उणे पद्धतीन चलका संकल्प केलेलो तुका आंगान प्रतिष्ठापन करून अनुग्रह करका तुवें विशेष जावन तुगेली प्रार्थना करता ती पेरच्या दिसाक विशेष जावन हांगा हे आमगेल्या संस्थाना देवान बेसून पुजा पुरस्कार केल्ले कूड विशेष जावन संस्थानाच्यो कसर की आराध्य देव म्हळ्यार रामचंद्रोच त्या रामचंद्रान बेसल हे कुडान आज तुका प्रतिष्ठापन केल्या देवा ताचे पूर्वांग जावन नाना प्रकाराचे हवन की इत्यादी सर्वे केल्या मात्र न्हय राम कसं की राम म्हळ्यार आमगे सर्व राम म्हळ्यार आमी केलें पाप के पूर्वजन्मा माम म्हळ्यार सर्वे नाश करचे आनीक सर्वांगे संतोष रमुख क्रीडायाम सांगता ती सर्वे लीला दाखोवन अनुग्रह करचे देव तूं तसं त्या रामतारक मंत्रान आमगे समाज बांधवांनी तांगे योग्य दे प्रकारे तांकां दिल्लेल्या ज्ञाना प्रकारे तुगेल रामतारकान जोप करून पेरच्या दिसाक कसरकीची प्रारंभ केल्याने कार्तिकाक आयच्या दिसाक मंगळ करून ताचे दशांशान आहुती दिवन तुका समर्पण केलें आसा देवा तातूंत जाल्यार खंयचे रुपार चेडून जालें नासलें जाल्यार तूं क्षमापण करका आनी हे केलेले सेवा प्रितीन स्वीकार करका समाजाक कसो रूपार असेल काळूक आसा जाल्यार तो धुरू घेवन विशेष जावन उजवाड दिवंका आनी आमगे समाज विशेष धर्मान तातूंत धर्म सांगचे स्थानाचेर प्रिती विश्वास विशेष जावन तुगेले दयेक पात्र जमचे तशी भक्ती विश्वास दिवचे तशी तूं अनुग्रह कर दिवंका मात्र न्हय हे पेंटे तूं म्हळ्यार विशेष तूं अनुग्रह केला कसरकीच हांगा पांडुरंगाले भजन कर मंदिर कर आराधन करून येयलेलें क्षेत्र हे मुखार तांकां कसरकीच हे कुटुंबेच्यांनी कमती कुडेचर गुरुपूर कमती कुटुंबेच्यांनी हे संस्थाना पावून आमगे हांगा पेंटेक विशेष एक देवाला आराधन करचे तशी आमकां मात्र न्हय समाजाच्यांनी गुर्तु जमचे तशी आमकां संस्थानाक ते समर्पण केल्यार ते समाजाचे जाता म्हूण तांणी विशेष जावन संस्थानाक समर्पण करून तशीच आमगे स्वाम्यांनी 50 वर्सां फुडें हांगा वेंकटरमण आमगे समाजाचे इश्टदेव ते वेंकटरमणा प्रतिष्ठापन केलेली ताचे नंतर मस्त बरेपण घेतल्या तुवें हांगा मस्त करून घेतल्या तातूंत विशेष जावन ताचे नंतर महाल आसा नारायणी आमगे समाजाचे विशेष जावन आशिल्ले कुलदेवी ते कुलदेवान तांकां कसं की आराधन करून येयलें तांकां मुखार कश्ट जाता म्हणून हांगा विशेष जावन स्वाम्याक समर्पण करून हांगा मस्तकाळ बेसून मागीर हांगाचे वेंकटरमणा जाग्यार ती महाल आसा नारायण प्रतिष्ठापन केली विशेष ते जागो म्हळ्यार हांगा वैदिकान सर्वांनी तांच्या घरां भितर की सर्वे करून ओडयेत करून थंय बेसलो जाग्यान तिका प्रतिष्ठापन केल्या ताचे नंतर आनीक मस्त बरेपण थंय आमच्या समाजान जावन आसलेले विशेष कार्यक्रम ते महाल आसा नारायणी अनुग्रह करून चला सुंदिन्या आमगे स्वाम्याले अशी ती वर्षा कार्यक्रम की इत्यादी सर्वे तुवें हांगा मस्त कार्यक्रम करून घेतल्या मात्र न्हय 4 चातुर्मास जमचे तशी तूं अनुग्रह केला हांगा तुगेले दैक पात्र जमचे तशी केल्या मस्त सेवा केली हे पेंटेन तूं विशेष जावन समाजाक उद्धार जमचे तशी आमकां मात्र तेच जाग्यार तुका आज प्रतिष्ठापन केल्लें आसा विशेष जावन तुवें स्वीकार करका हे केलेलें प्रतिष्ठापन जावं नाल्यार तुका आराधन करून येयलेलें कोणेय पुरो चडून जाल्यार नासलें क्षमापण करका मुखार जाल्यार सान मठाक तुगेले कसरकी आतां जाल्यार सान मठाक तुका एक आरती करून की आरती करचे तशी मुखार जाल्यार सान मठाक तुका पुजा पुरस्कार करता ती तातूंत तूं संतृप्त जामकां मात्र न्हय हांगाचे वैभव तूं आनीकय जाल्यार वृद्धी करून हांगाच्या समाजाचे आनी हांगाचे म्हूण मात्र न्हय तुगेल्या समाजाच्यान विशेष जावन तुगेलें दर्शन करून तुगेल्या अनुग्रहा पात्र जमचे तशी तूं करूंक आमकां विशेष तूं केल्लें तांगेनी मनान तूं कसन मागून घेतल्या आनी ते दिवचे तशी तूं अनुग्रह करका प्रभू रामचंद्र कसरकी तूं पट्टार बेसून कसन मागून घेतल्या की तुगेले प्रजेनी ते सर्वे तूं दिल्या तशीच हांगा तशी पंचायत पुजेत असोची देव तूं पट्टार बेसून हांगा आस विशेष जावन महाजनांनी
कोण की येम समाजा जंतू गेली मग गुण घेतल्या तांगे लिस्टार तू सिद्धी कोर आज केलेल्यान तू संतृप्त जावन सर्व विषयान तुई कसल प्रार्थना केल्या की तुगे चरणांकडे समर्पण केल्या ती चरणांकडे समर्पण केलेली प्रार्थना तू स्वीकार कोर अनुग्रह कोर समाजाक उद्धार कोर पेटे उद्धार कोर चला असी तुगे प्रार्थना को प्रसादित आहे रे तशी चला सुन दे करे अयोध्यापति सियावर रामचंद्र प्रभु की पवन पुत्र हनुमान की सीता माता की गंगा माता की गो माता की भारत माता की प्रसादित है आशीर्वाद बरे कोण बघा जल नवराने पाठीगाणी बार बिसवे वाट सोडा जय जय कशी याची वाट सोडत नाही सिंहासन काढा आपण सगळे शिवाय दी यार ते हिंदी यार ते हिंदी यार आगे पूरा जाना देता तयार करत आहे ठीक आहे वाट सोडा मक्षोजा मामा जेवर बेता मक्षरा बा तकड रपा अरे ओ तकड दोरा मशान साला नेऊ का स्वामप्रसाद येतात ते अरे विक्रमा मुक्का तकड तोंड बंद सांग रे या मामा ते असेल रे नारायण गुंडे सब गुंडे ब्रेक से तक तशी साल करा लाईन करा ना तशी सकल आहे सगळं दिसते समजा अरे ओ सगळ्यांनी सकल आहे नो तर प्रदक्षिण रे साल करा या पडो मग एक स्टूल आता बर रहा वाट सोडा गणपत मठ स्वामी गुरु महाराज की काशी मठाधीश की काशी मठ संस्थान की वेद व्यासा बादरायणा गोविंदा व्यासा वेंकटरमणा गोविंदा श्रीपति नरसिंहा गोविंदा आनंद राम नाम उच्चार करा राम नाम उच्चार नर जन्म है भारी विरल नर जन्म है भारी विरल विषय सुखांतु दुःख ही भरला विषय सुखांतु दुःख ही भरला करा राम नाम उच्चार करा राम नाम उच्चार
जन्म मृत्यु अनि व्याधि जरा, जन्म मृत्यु अनि व्याधि जरा, श्री हरि कृपेण दुःख दूर, श्री हरि कृपेण दुःख दूर करा, राम नाम उच्चार करा, राम नाम उच्चार, घोर भवसागर, घोर भवसागर पार करा, घोर भवसागर पार करा, करा, राम नाम उच्चार करा, राम नाम उच्चार, श्री राम जय जय राम, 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 श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम नाम सुंदर, राम ध्यान सुंदर, राम नाम सुंदर, राम ध्यान सुंदर, सुंदर अति सुंदर, सुंदर अति सुंदर, सीताराम सुंदर, सुंदर अति सुंदर, सीताराम सुंदर, राम नाम सुंदर, राम ध्यान सुंदर, राम नाम सुंदर, राम ध्यान सुंदर। राम शक्ति सुंदर, राम भक्ति सुंदर, राम शक्ति सुंदर, राम भक्ति सुंदर, राम मेरे अंदर हृत कमल राम मंदिर, राम मेरे अंदर हृत कमल राम मंदिर, राम नाम सुंदर, राम ध्यान सुंदर, राम नाम सुंदर, राम ध्यान सुंदर, सुंदर अति सुंदर, सुंदर अति सुंदर, सीताराम सुंदर, राम नाम सुंदर, राम ध्यान सुंदर, राम नाम सुंदर, राम ध्यान सुंदर। राम कार्य सुंदर, राम सेवा सुंदर, राम कार्य सुंदर, राम सेवा सुंदर, सुंदरांतर्गत श्री हरि रूप सुंदर, सुंदरांतर्गत श्री हरि रूप सुंदर, राम नाम सुंदर, राम ध्यान सुंदर, राम नाम सुंदर, राम ध्यान सुंदर, सुंदर अति सुंदर, सुंदर अति सुंदर, सीताराम सुंदर, राम नाम
नाम सुन्दर राम ध्यान सुन्दर राम नाम सुन्दर राम नाम सुन्दर राम नाम सुन्दर राम ध्यान सुन्दर श्री राम जय जय राम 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 करा राम नाम उच्चार करा राम नाम उच्चार घोर भवसागर पार करा घोर भवसागर पार करा करा राम नाम उच्चार करा राम नाम उच्चार नर जन्म है भारी विरल नर जन्म है भारी विरल विषय सुखांतु दुःख ही भरला विषय सुखांतु दुःख ही भरला करा राम नाम उच्चार करा राम नाम उच्चार जीवन है चारी दिवस मात्र जीवन है चारी दिवस मात्र शरीर है नश्वरा विषय विचित्र शरीर है नश्वरा विषय विचित्र करा राम नाम उच्चार करा राम नाम उच्चार जन्म मृत्यु अनि व्याधि जरा जन्म मृत्यु अनि व्याधि जरा श्री हरि कृपेण दुःख दूर श्री हरि कृपेण दुःख दूर करा राम नाम उच्चार करा राम नाम उच्चार घोर भवसागर पार करा घोर भवसागर पार करा करा राम नाम उच्चार करा राम नाम उच्चार श्री राम जय जय राम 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 श्री राम जय जय राम
नाम सुंदर राम ध्यान सुंदर राम नाम सुंदर राम ध्यान सुंदर सुंदर अति सुंदर सुंदर अति सुंदर सीताराम सुंदर सुंदर अति सुंदर सीताराम सुंदर राम नाम सुंदर राम ध्यान सुंदर राम नाम सुंदर राम ध्यान सुंदर राम शक्ति सुंदर राम भक्ति सुंदर राम शक्ति सुंदर राम भक्ति सुंदर राम मेरे अंदर हृत कमल राम मंदिर राम मेरे अंदर हृत कमल राम मंदिर राम नाम सुंदर राम ध्यान सुंदर राम नाम सुंदर राम ध्यान सुंदर सुंदर अति सुंदर सुंदर अति सुंदर सीताराम सुंदर राम नाम सुंदर राम ध्यान सुंदर राम नाम सुंदर राम ध्यान सुंदर राम कार्य सुंदर राम सेवा सुंदर राम कार्य सुंदर राम सेवा सुंदर सुंदरांतर्गत श्री हरि रूप सुंदर सुंदरांतर्गत श्री हरि रूप सुंदर राम नाम सुंदर राम ध्यान सुंदर राम नाम सुंदर राम ध्यान सुंदर सुंदर अति सुंदर सुंदर अति सुंदर सीताराम सुंदर राम नाम सुंदर राम ध्यान सुंदर राम नाम सुंदर राम नाम सुंदर राम नाम सुंदर राम ध्यान सुंदर भवसागर पार करा घोर भवसागर पार करा करा राम नाम उच्चार करा राम नाम उच्चार
जन्म है भारी विरल नर जन्म है भारी विरल विषय सुखांतु दुःख ही भरला विषय सुखांतु दुःख ही भरला